श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. उदय सामंत यांच्या रूपानं कोकणाला उद्योगमंत्री पद मिळालंय. यानंतर पहिला मुद्दा जो चर्चेत आलाय तो म्हणजे रिफायनरीचा. मागील जवळपास 5 ते 7 वर्षांपासून आपल्याला कोकणात यावरून आंदोलनं, विरोध, समर्थन अशा अनेक गोष्टी पाहायला मिळतात. आता मात्र उद्योगमंत्री पद हे उदय सामंत यांच्याकडे आलंय. आता मात्र उदय सामंत उद्योगमंत्री झाल्यानंतर राजापूर तालुक्यातील बारसू, सोलगाव या ठिकाणी रिफायनरी व्हावी यासाठी आता समर्थक सक्रिय झालेत. त्यासाठी त्यांनी सोमवारी रात्री उद्योगमंत्री उदय सामंत यांची पालीतील त्यांच्या निवासस्थानी भेट देखील घेतली आहे. त्यानंतर आता नाणार इथेही हा प्रकल्प व्हावा यासाठी नाणार इथले रिफायनरी समर्थक उदय सामंत यांची भेट घेणार आहेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना नाणार इथला रिफायनरी प्रकल्प रद्द करण्यात आला होता. पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राजापूर तालुक्यातील बारसू आणि सोलगाव इथल्या जागेबाबत पत्र लिहिलं. त्यानंतर कोकणातल्या रिफायनरीचा मुद्दा पुन्हा एकदा गाजला. पण शिवसेनेनं मात्र लोकांचं म्हणणं महत्त्वाचं असेल अशी काहीशी भूमिका घेतली. परंतु आता त्या शिवसेनेमधील पण शिंदे गटातील आमदार असलेले उदय सामंत राज्याचे उद्योगमंत्री आहेत. त्यामुळे फडणवीस शिंदे सरकार रिफायनरी बाबत काय भूमिका घेणार, कोकणातीलच असलेले नवीन उद्योगमंत्री रिफायनरीचा प्रश्न कसा हाताळणार या साऱ्या गोष्टी महत्त्वाच्या असणार आहेत. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.